ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. जनतेत वावरणारा राहणारा उमेदवार विक्रांत सावंत आहे. त्यांच्यातील नम्रता त्यांना विजयाकडे घेऊन जाईल. ते प्रचंड बहुमतानं निवडून येतील. समोरच्यांची डिपॉझिट शिल्लक राहणार नाहीत असा विश्वास शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी व्यक्त केला. तसेच दोन्ही पंचायत समित्यांचे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असंही मत व्यक्त केलंय. विक्रांत, समोर गर्दी बघितल्यानंतर असं वाटतं की तुझा विजय पक्का आहे, त्यात कोणतीही शंका नाही आहे. आणि आम्ही माहिती घेतल्यानंतर असं पण लक्षात आलं, विक्रांत निवडून येणार, पण तो प्रचंड बहुमताने निवडून येणार. समोर ज्याचं डिपॉझिट राहील की नाही हे पण मला माहिती नाही. कारण उमेदवार कसा असावा, सर्वसामान्यात मिसळणारा असावा, त्याची वागणं चांगलं असावं, बोलणं चांगलं असावं, समाजात काहीतरी त्याने केलेलं असावं. यांची घराण्याची परंपरा आहे सावंतांची. सन्माननीय भाईसाहेब सावंत असतील, सन्माननीय विकासभाई सावंत असतील, आणि निश्चितपणे तीच परंपरा विक्रांत चालवेल. कारण त्याचं बोलणं बघा तुम्ही, काय आदरण असतं. आता निवडणुकीपुरतं तो आदराने बोलत नाही. गेली 10 वर्ष माझ्या संपर्कात आहे. कधी भेटला तर आदराने बोलणं हे काही माणसात कमी असतं, पण त्याच्यात तो गुण आहे. एवढा गुण माझ्यात नाही आहे. माझा स्वभाव वेगळा आहे. कारण तुझ्या एवढा मी नम्र कधी होऊ शकत नाही, आणि तो माझ्या नम्रपणा एवढा नसावा. पण तुझा जो नम्रपणा आहे आज तुला विजयाकडे खेचून नेईल, एवढंच मी तुला या ठिकाणी सांगतो. सन्माननीय पालकमंत्री नितेश साहेब असतील, सन्माननीय दीपकभाई केसरकर असतील, राणेसाहेब असतील, निलेश राणेसाहेब असतील, यांच्या माध्यमातून या जिल्हा परिषदमध्ये भरपूर विकास कामं झालेली आहेत. आणि या जिल्हा परिषदमध्ये विकासाची गंगा आपल्याला आणायची आहे. आणि हे आणत असताना आपल्याला एक माध्यम लागतं. मला वाटतं इथं दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार पण आहेत, ते सुद्धा भविष्यात विक्रांतला साथ देतील आणि या जिल्हा परिषदचा विकास निश्चितपणे करतील. मी असं ऐकलं होतं की इथं मोठी काहीतरी इलेक्शनमध्ये उलाढाल होईल, अमुक होईल, तमुक होईल. पण मी सांगतो, उलाढालीने विकास होत नाहीत. मागच्या वेळी तुम्ही कोणाकोणाला निवडून दिलं आणि काय काय प्रताप केलेत ते तुम्ही बघितलेलं आहे. म्हणजे उमेदवार निवडून देतानासुद्धा जनतेने तेवढाच विचार करणं आवश्यक असतं. मला कोणाचं नाव घेऊन कोणाचा कमीपणा करायचा नाही आहे. मला वाटत नाही की समोरचा उमेदवार बघितल्यानंतर आणि विक्रांतला बघितल्यानंतर मला असं वाटतं की माझगाव या गावाने तरी तुला 99% मतं दिली पाहिजेत. त्याचं कारण आहे, तुमचं यासाठी योगदान आहे. या गावाने गावाचं नाव पुऱ्या सन्माननीय भाईसाहेब सावंतांनी पुऱ्या महाराष्ट्रात नेलं, सगळ्यांना माहिती आहे. आणि आज त्यांचाच वारस आज तुमच्याकडे मतं मागतोय, तुम्हाला विकास देण्याची भाषा करतोय. तर मला खात्री आहे की त्याच्या शब्दाला तुम्ही निश्चित होकार द्याल. आता विरोधात बोलण्यासारखं काहीच नाही आहे, समोर विरोधकच नाही असलं वाटतं. त्याच्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही. पण तू जास्त बॅटिंग केलीस असं मला क्लेटस येता येता सांगत होतं. अर्धा तास बोलतोय विक्रांत. त्यामुळे विक्रांत बोलण्यात पटाईत आहे, एवढं मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो. त्याच्याबरोबर बोलणं म्हणजे खूप कठीण आहे. काय रेश्माताई, विक्रांत चांगला बोलू शकतो, आम्ही पण तेवढे बोलू शकत नाही. तू असाच राहा, असाच मोठा हो. माझे आशीर्वाद तुझ्या मागे कायम राहतील. तुझ्या वडिलांचे आशीर्वाद माझ्या मागे कायम होते. तुझे वडील माझे मार्गदर्शक होते. भाईसाहेब सावंतांचा आम्हाला काय सहवास लाभला नाही, पण निश्चितपणे विकासबाईंचा सहवास लाभला. बोलून घ्यायचे, गप्पा करायला आम्ही दोघेजण बसायचो आणि मला काय मार्गदर्शन करायचे.
त्यांना कोणी शत्रू नव्हता. विकासबाईंचं मी बघून घेईन, विकासबाईंचा असा शत्रूच नव्हता, कारण त्यांनी कधी कोणाचं वाईट केलं नाही आणि विक्रांतने पण सुद्धा कोणाचं वाईट केलेलं नाही आहे. आणि समाजात सुद्धा तुझं चांगलं भलं आहे. मी काल उठवण्यात पण गेलो होतो काही माणसांकडे, तर मला बोललेत की आम्ही विक्रांतला मतदान करणार. म्हणजे लोक बोलत आहेत. त्याच्यामुळे मी परत एकदा सांगतो, आपल्याला डिपॉझिट जप्त करायचं आहे. असं लढायचं नाही. तुझा विजय निश्चित आहे. इकडचा बसलेला कोणी सांगेल की विक्रांत निवडून येणार, पण विजय असा असावा की जिल्ह्यामध्ये तशी मी घेतली, झालेल्या वोटिंगमध्ये मी 72% मतं घेतली आणि 28% चौघात वाटली गेली. तशी जे वोटिंग होईल ते वोटिंग असं असावं की जिल्ह्यात ते कोणी घेतलं नसावं. त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि निश्चितपणे कार्यकर्ते तुझ्यासाठी, मी आणि माझे कार्यकर्ते, तमाम आमच्या युतीचे कार्यकर्ते तुझ्यासाठी प्रयत्न करतील. तुझं माझगाव नाही तर जिल्ह्यात नाव झालं पाहिजे. पहिल्या पेजवर, तरुण भारतभरात सगळ्या पेपरवर विक्रमी मताने विक्रांत निवडून आला असं झालं पाहिजे, असं या ठिकाणी मी नमूद करतो, रजा घेतो आणि परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो की माझ्यामुळे तुम्हाला एवढा वेळ थांबावं लागेल. मला वाटतं अजून कोण जेवलेलं दिसत नाही. टेबलं सगळी खुर्च्या लागलेल्या आहेत. निश्चितपणे तुम्ही चांगलं जेवून घ्या, जेणेकरून 2-3 दिवस असं वाटलं पाहिजे की इथं आम्ही जेवलो, असं जेवून घ्या असं या ठिकाणी सांगतो. जास्त वेळ घेत नाही. दोन्ही उमेदवारांना, आमच्या चराटा पंचायत समितीच्या गावकर मॅडम असतील आणि माझगाव पंचायत समितीचे माझे मित्र बिरजे असतील, या दोघांनासुद्धा तुम्ही चांगल्या मताधिक्याने निवडून द्याल अशी मी आशा बाळगतो. आणि आले ना तर तिघेही आले पाहिजेत. तुम्ही असं करू नका एक मत आम्ही विक्रांतला देऊ आणि खालचं मत वेगळं देऊ. ते शोभनीय नसतं, ते चांगलं नसतं. पॅनल टू पॅनल वोटिंग करा. तिन्ही उमेदवार निवडून आले पाहिजेत. माळ तुटता गमन आहे. आपली जी माळ आहे ही तुटता गमन आहे. मग एक विचार करा, एखाद्या मतांचा फरक असू शकतो. एखाद्या पंचायत समितीमध्ये विक्रांतला 2 मतं जास्त असतील किंवा आणि कोणत्या पंचायत समितीचे उमेदवार जास्त असतील, पण उमेदवार हे तिन्ही निवडून आले पाहिजेत अशी मी तुमच्याकडे विनंती करतो. आपल्याला विक्रांतबरोबर खालच्या दोन्ही पंचायत समितींच्या गावकर मॅडम आणि बिरजे याच्यासाठी काम करायचं आहे आणि ते तुम्ही निश्चितपणे कराल. आणि एवढं लक्षात ठेवा, सत्ता आपली आहे, त्याच्यामुळे विकास आम्हीच करू शकतो. त्याच्यामुळे तुमचं मत वाया जाणार नाही असं या ठिकाणी सांगतो.